मुरमुरे पाहिले की आपल्याला आठवण होते ती जत्रेतल्या मुरमुऱ्यांची आणि अशा प्रकारचे लाडू पाहिले की आपल्याला आठवतो तो बालपणीचे लाडूंची। बालपणी अशा प्रकारचे लाडू भरपूर जणांनी खाल्लेले असतील। खूप कमी खर्चामध्ये हे लाडू तयार होतात, एकदम कुरुम कुरुम लागतात, खायला तर खूप छान आहेत। कसे बनवतात त्यासाठी हा व्हिडिओ मात्र लास्टपर्यंत पाहत राहा। नमस्कार, मी सुनीता। अनोखी चव मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आज आपण मुरमुरेचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहे। खायला खूप पौष्टिक आहेत, अगदी लहान मुलांना मोठ्या लोकांना सुद्धा खाण्यासारखे हे लाडू आहेत। मग वेळ न घालवता हे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी आपण स्टार्ट करूया। लाडूसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया। इथे 3 वाटी मी मुरमुरे घेतलेले आहेत आणि थोडे कुरकुरीत सुद्धा आहेत, पण थोडेसे गरम करून घेतले ना तर अजून कुरकुरीत लाडू होतात। मग आवाज सुद्धा छान असा कुरकुरीत होतो। आणि 1 वाटी इथे गूळ घेतलेला आहे। 3 वाट्यांसाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, कारण हे लाडू जास्त गोड नसतात। 1 चमचा तूप आणि पाव चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे। वेलची पावडर जर आवडत नसेल तर स्किप केली तरी चालेल। आता मुरमुरे आपण गॅसवरती भाजून घेऊया। मीडियम गॅस ठेवायचा आणि मुरमुरे भाजून घ्यायचे। थोडेसे भाजून चांगले घेतले की लाडू सुद्धा छान होतात। करपवायचं नाही, फक्त असे कुरकुरी झाले पाहिजे। आता हे पूर्णपणे भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया। लाडूसाठी लागणार आपण पाक तयार करून घेऊया। गॅसवरती कढईमध्ये आपण 1 चमचा तूप टाकूया। तूप पूर्णपणे वितळून द्यायचं। आपण जो पाक तयार करणार आहे तो चिपकू नये खालच्या भांड्याला, म्हणून आपल्याला तुपाचा वापर थोडासा करायचा आहे। तूप पूर्णपणे वितळलेला आहे। आपण आता 1 वाटी जो गूळ किसून घेतलेला आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि कंटिन्यू ढवळत राहायचं जोपर्यंत आपला हा गूळ पूर्णपणे वितळत नाही आहे। गूळ तर पूर्णपणे वितळलेला आहे, पण पाक तयार झाला का नाही कसा पाहायचा। एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं किंवा एखाद्या डिशमध्ये तुम्ही पाणी घेऊन बघू शकता। गॅस मिडियमच ठेवायचा। आता मी एक डिश घेतलेली आहे, डिशमध्ये टाकून पाहायचं पटकन त्याची गोळी होते का। अजून लवचिक वाटतं, म्हणजे अजून गोळी व्यवस्थित तयार झालेली नाही। गोळी तयार झाली पाण्यामध्ये टाकून पाहायचं, जर आवाज आला तर समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे। आवाज आला नाही म्हणजे पाक आपला तयार झालेला नाही। अजून आपल्याला 4 ते 5 मिनिटं ढवळत राहायचंय। आता 4 ते 5 मिनिटांनंतर परत पाहूया आपण गोळी तयार होते का। बघा आता पटकन त्याची गोळी तयार व्हायला लागली। आता उचलून पाहायचा, आता घट्ट वाटतो ना, आता पाण्यात टाकून पाहायचा आवाज येतो का। बघा म्हणजे आपला आता पाक तयार आहे। गॅस बंद करायचा आणि जो आपण मुरमुरे किंवा चुरमुरे ठेवलेले आहेत ते याच्यामध्ये टाकूया। त्या अगोदर वेलची पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण मुरमुरे टाकून मिक्स करून घ्यायचं, पण स्पीडने करायचं यावेळी, पटकन मिक्स झालं पाहिजे। जर जास्त प्रमाण बनवायचं असेल तर थोडं भांडं मोठं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बनवू शकता, पण लाडू पण पटापट बांधायला लागतात। गुळ आणि मुरमुऱ्यांचा एकजीव झाला पाहिजे, एवढं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता सर्व मिक्स करून झालेलं आहे। आपण आता लाडू बांधायला घेऊया। आता गॅसवरून खाली उतरून घेऊ आणि बांधताना पण आपल्याला तेल किंवा तूप घ्यायचं नाही हाताला, थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि हे लाडू बांधून घ्यायचे। थंड म्हणजे नॉर्मल पाणी घेतलं तरी चालेल। आता ज्या आकाराचे लाडू तुम्हाला बांधायचे आहेत त्या आकाराची गोळे घ्या आणि लाडू बांधू शकता। आणि हे लाडू पण जास्त प्रेस करायची पण गरज लागत नाही, पटापट होतात लाडू हे। आणि हलके लाडू असतात, जास्त गोड नसतात, छान वाटतात। लहान मुलांना द्यायला तर खूप पौष्टिक आहेत हे लाडू। लाडू बांधून झाले, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। अजून एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते। किती सोपे लाडू आहेत बघा।
मुलांनाही कसे कुरकुरीत वगैरे लाडू छान वाटतात ना खायला, आणि मोठ्या माणसांना सुद्धा हे पौष्टिक आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे लाडू बनवून बघा. आता दुसरा सुद्धा आपला लाडू झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा सर्व लाडू आपण बनवून घेऊया. मग माझी मुरमुऱ्यांच्या लाडूंची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आपले मुरमुरेचे लाडू आता तयार झालेले आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि मित्रमैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण असंच पुन्हा भेटू अशीच एखादी अनोखी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.